हो. Relax, breathe out. नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप हासे स्वागत करतो आपले मर्मवेदा कायरोप्रॅक्टिक आपल्या चॅनलवर. आज आपल्या ज्या ट्रीटमेंटसाठी येतात अरुणा देवरे मॅडम, यांचं खूप मोठं नाव आहे. यांची जी अतुल स्वीट इंडस्ट्री आहे, अक्षरशः एका दुकानापासून त्यांनी मल्टिपल फ्रांचायसी चालू केल्या नाशिकमध्ये, आणि ते करताना खूप काबड कष्टाने केलेले आहेत त्यांनी. आणि त्याच्यामुळे कसं होतं, काम करत राहतो माणूस आणि स्वतःकडे लक्ष कमी देतो. एक ठराविक पिरियड असतो आणि त्याच्यानंतर मग शरीर जर्जर आपोआप व्हायला लागतं, त्रास व्हायला लागतो. तर काय त्रास होत होता आणि काय तुमची थोडक्यात स्टोरी सांगशाल? नमस्कार, मी अरुणा देवरे. सरांकडे प्रथम आल्यानंतर मला खूप समाधान वाटलं की आतापर्यंत मी जी काही ट्रीटमेंट घेतली असेल छोटे मोठे, तर त्याच्यातनं मला थोडं कमी जास्त वाटायचं, पण इथं आल्यानंतर भरपूर मला फरक पडलेला आहे. आणि त्यातल्या त्यात जे आपला व्यवसाय आहे तो अगदी जास्त काबाड कष्टाचा आहे. म्हणजे हेवी काम जास्त, कॅना उचलणं, लाडू केलं, पेढे बनवणं, आणि लेडीजला हे जास्त नाही झेपले जात. पण मग आता आपली परिस्थिती जशी होती, करणं गरजेचं होतं. म्हणजे खूप छोट्या उद्योगापासून फार मोठ्या चालू केलं. आणि प्रथम त्याच्यामध्ये अजून एक इश्यू की साहेबांचा ऍक्सिडेंट झालेला आहे. त्यांचा 14 जून 84 मध्ये ऍक्सिडेंट झाला. त्यांचा पाय गमावलेला आहे. त्यांना डावा पाय नाही. तर मग त्यांच्या पाठीशी आपण कसं उभं राहायचं, हे माझं ध्येय होतं. त्याच्यामुळे मी स्वतःकडे बिलकुल लक्ष दिलं नाही की हे मी केल्यानंतर मला काय होणार आहे. मी बिलकुल हा विचार नाही केला. मला फक्त हा व्यवसाय पुढे न्यायचा कसा, हा जास्त महत्त्वाचा होता. आणि प्लस साहेबांचं असं झाल्यानंतर त्यांच्या पाठीशी उभं राहणं मला अतिशय गरजेचं होतं. आणि ते केलं आम्ही दोघं मिळून, आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुमचा बिझनेस आज आमच्या नाशिकमध्ये 9 शाखा आहेत. इंडस्ट्री माझी आंबडला आहे, तिथं पूर्ण प्रोडक्शन तयार होतं. आणि बाकी मग माल आपला इतर दुकानांना आपण, आणि आपले स्वतःचेच दुकान आहे, बाहेर आम्ही कोणाला देत नाही. आमचं स्वतःचं गाई म्हशीचा पण फार्म आहे. दोघं मुलं माझे तेव्हा लहान होते जेव्हा हा व्यवसाय सरांचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर. मोठा मुलगा माझा 5 वर्षाचा, लहान 1-2 वर्षाचा. पण त्याच्यामध्ये पूर्ण याच्यातनं जीवन सावरून आपण जिद्दीचा कार्यक्रम, तुमचं जीवन चरित्र सगळं जिद्दीनं उभे केलं. जिद्दीनं उभे केल्याने अतिशय कष्टमय जीवन, अतिशय कष्ट. म्हणजे एक लेडीजला एवढं कष्ट तर नाही पुरायला पाहिजे, पण परिस्थिती शिकवते आपल्याला आपण काय करायला पाहिजे. आणि त्याच्यातनं मी निघालेले. पण आता थोडं शरीर त्रास दिला, पण तुमच्याकडे आल्यानंतर मला भरपूर त्रास होत होता. मला बॅक पेन खूप होतं, कॅनी उचलावं लागायचं. तर समजा मानेजवळ उजवा हाताला खूप मुंग्या येणं, खाली बसायचा त्रास आहे. अजूनही माझं वर्कआउट आहे, म्हणजे फॅक्टरीत काम करणं आहे, पण दिवसभर नाही, काम नाही थांबलं आणि थांबूही नाही शकणार. असं वाटतं मी थांबायला नाही. आता माझं रनिंग 62 आहे, पण मला वाटतं की मी अजून 75 वर्षापर्यंत मी काम करायला पाहिजे. आणि असं मी सगळ्यांना सांगू इच्छितो, जरी तुम्हाला काही त्रास, पण डॉक्टर साहेब त्या अगोदर तुम्ही काही ट्रीटमेंट घेतल्या त्याच्यासाठी? बऱ्याच डॉक्टरांकडे घेतले, मुंबईला घेतले, इथं डॉक्टर केळकरांकडे घेतले, बऱ्याच. पण मला गोळ्या नाही जास्त. गोळ्यांनी काय त्रास? मला पित्त पिशवी नाही येत, पित्त वाढतं, ऍसिडिटी होणं, त्या गोळ्यांना म्हणजे. पण मग आयुर्वेदिक ही सगळ्यात बेस्ट. आणि मला बऱ्याच जणांनी सल्ला दिला की तुम्ही आयुर्वेदिक कडे. मला आता अर्थरायटिसचा खूप. तुम्ही इथे कसं सर्च केलं आपलं सेंटर?
मला डॉक्टर म्हणजे खैरनार रविराज खैरनार माझे फॅमिली डॉक्टर आहे. त्यांनी सांगितलं की जे मलाडला जी मी ट्रीटमेंट घेतली त्याच्यापेक्षा ही नाशिकची ट्रीटमेंट खूप छान आहे, तुम्ही तिथं नाही जायचं, जाऊन येऊन तुम्हाला खर्च, पण मग डॉक्टरांकडे जातो मी ही सजेस्ट. त्यांनी अगदी आनंदाने तुम्हाला पण फोन केला की सर असं असं पेशंट पाठवतो. आणि मी आता सगळ्यांना सांगणार आहे की खूप छान ट्रीटमेंट आहे, तुम्ही कुठे न जाता इथं यावं. आपला आता एक 7 दिवसाचा कोर्स मी तुम्हाला दिला, त्याच्यामध्ये आयुर्वेदिक, ॲक्युपंक्चर, काही फिजिओथेरपीचे एक्सरसाइज, एकंदरीत तुम्हाला मेडिसिन विना जी ट्रीटमेंट आहे समाधानकारक वाटली? खूप आवडलं सर. प्रथम तो ट्रीटमेंट आहे, तुमचं स्वभाव बोलणं ते पण आहे, तुमचा स्टॉक पण खूप छान आहे. हां, सगळ्यांची बोलणं आणि कशी ट्रीटमेंट घ्यायची, सगळ्यात मेन म्हणजे टॉपवर आपलं महत्त्वाचं असतं. बरोबर, आपण तर डॉक्टर आहोतच, तो तर प्रश्न नाही, तुम्ही आहोत, पण त्यांच्याकडून आम्हाला जी सेवा ते करून घेतात बरोबरचे लोक पण सगळे चांगले पाहिजे, सगळे चांगले, त्याच्यामुळे अजून तुम्ही प्रगतीपदावर आहात. खूप जसं माझं आहे, माझ्या याच्यात कामगार आहेत तर कामगारावर माझं जीवन आहे. बरोबर, मी एकटी पुढे नाही गेली, मी त्यांच्यामुळे मी पुढे गेली, बरोबर, कामगारांमुळे मी नाही. आपले सगळे लोक वेल ट्रेन, आम्ही एक 7-7 दिवसांना त्यांना ट्रेनिंग देत असतो. आणि त्यांच्या काही थोड्याफार चुका होतात त्या दुरुस्त कराव्या लागतात. आणि त्याच्यामुळे एक परफेक्शन ट्रीटमेंटमध्ये यावं असाच अट्टास असतो आमचा. मी त्या सरांकडे जाणार आहे, डॉक्टर खैरनार, त्यांना पण धन्यवाद देणार आहे की सर तुम्ही खूप छान मला सजेस्ट केलं की तुम्ही अशा अशा सरांकडे जा की त्यांच्याकडून तुम्हाला छान ट्रीटमेंट मिळेल. खूपच सुंदर झालं. तर आज आपण त्यांचं एक लाईव्ह सेशन घेऊ, आपण एक सेशन घेऊया, तर लोक बघतील कसं वाटतं तुम्हाला. धन्यवाद सर. यस, धन्यवाद. एक लांब श्वास घ्या, हळूहळू सोडा, श्वास घ्या, हळूहळू सोडा. Perfect. Relax, breathe out. Relax, breathe out. Relax. Shasura.